सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी अर्थ. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, गीता ग्रंथरूपी रत्नखचित देवालय असून त्याचा 18वा अध्याय तो अर्थरूपी चिंतामणीचा बनलेला कळस आहे. ज्याच्या दर्शनाने संपूर्ण गीतेचे दर्शन करविणारा तो अध्याय वाटाडा आहे. गीता दर्शनाचे श्रेय लाभते असा आहे. लोकात तरी अशी समजूत रूढ आहे की कळसाचे दुरून दर्शन घेतले असता त्या देवालयातील देवतेच्या भेटीचेच प्रत्यक्ष दर्शनाचेच फल हस्तगत होते. तसाच येथेही प्रकार आहे. कारण या एकाच अध्यायाचे वाचन चिंतन केले असता सर्व गीताशास्त्राचेच दर्शन झाले, वाचल्याचे श्रेय लाभते. याच कारणास्तव मी या 18व्या अध्यायास कळसाची उपमा दिली आहे. कारण की जो हा कळस श्री वेदव्यासांनीच गीतारूपी देवालयावर चढविला आहे. देवालयावर कळस चढविल्यावर मग त्या मंदिराचे जसे कोणतेही काम करावयाचे उरत नाही, तसेच हा 18वा अध्याय गीता संपली असेच दर्शवितो सांगत आहे. श्री व्यास हे स्वभावता श्रेष्ठ कारागीर सूत्रकार विशाल बुद्धीचे होते. त्यांनी मोठ्या कुशलतेने ब्रह्मसूत्रे रचली आणि वेदरूपी रत्नांच्या पर्वतावर उपनिषदार्थ रूपी पठारावर खणण्यास प्रारंभ केला. वेद तात्पर्य निर्णयार्थ उपनिषद विचारास प्रारंभ केला. त्यावेळी त्या माळ जमिनीत धर्म, अर्थ व काम या त्रिविध पुरुषार्थरूपी भिन्न भिन्न प्रकाराचे आकाराचे पुष्कळ गडगड गोटे आसार बारीक चुरा निघाला. त्या धोंड्याचा महाभारतरूपी तट गीतारूपी देवालयाची भोवती बांधला. नंतर या खाणीत आत्मज्ञानरूपी एक जात अखंड उत्तम चेहरा निघाला. त्यास चातुर्याने साफसूफ करून कृष्णार्जुन संवाद रूपाने सुंदर घडविला. मग निवृत्तीरूपी दोर ओळंबा लावून आखणी करून सर्व शास्त्रांची पूर्णी घालून मोक्ष मर्यादेच्या मांडणीचा आकार साधला. अशा रीतीने गीतारूप मंदिराच्या उभारणीची रचना करता भूमी शुद्ध करण्यापासून तो 15 अध्याय संपेपर्यंत एकूण 15 थर पूर्ण होऊन गीता मंदिराच्या गाभाऱ्याच्या भिंती डेऱ्यापर्यंत येऊन ठेपल्या. त्यावरती 16वा अध्याय हा गळमण्यावरील डेऱ्याचा आकार होय आणि जो 17वा अध्याय आहे तोच कळसाच्या बैठकीचा ओटा आहे. त्या पडघाणीवरही 18वा अध्याय हाच कोणी एक सहजच उत्तम रीतीने उभारलेला कळस आहे. त्यावर व्यासकृत गीता कीर्तिरूप ध्वज उभारला आहे. म्हणून पहिल्या अध्यायापासून 17व्या अध्यायापर्यंत मागचे जे अध्याय आहेत ते एकावर एक चढत्या भूमिकेचे आकार थर असून त्यांची या अध्यायाने परिपूर्णता झाली. हे हा 18वा अध्याय आपल्या ठिकाणी दाखवित आहे. कोणतेही पुरे झालेले काम कळसाच्या योगाने चुकी उणीव अपुरे राहिले नसून पूर्ण झाले हे दृष्टीस पडते. असे 18वा अध्याय साध्यंत गीतेचे वर्णन झाले हे स्पष्ट सांगत आहे. याप्रमाणे कारागीर श्री व्यासांनी कुशलतेने गीतारूपी देवालय मोक्षासाठी तयार करून प्राणीमात्रांचे नाना प्रकारे करून रक्षण केले. या गीता मंदिरास कोणी गीतार्थ न समजता बाहेरूनच नुसत्या आवर्तन रूपी प्रदक्षिणा करतात, गीतेचा पाठ करतात व कोणी श्रवणाच्या निमित्ताने या देवालयाच्या भिंतीस टेकून बसून सावलीचा उपभोग घेतात. कुणी पुरते अवधान रूपी विडा पैसा घेऊन गीतारूपी देवळाच्या अर्थज्ञानरूपी गाभाऱ्यात प्रवेश करतात. ते आत्मबोधाच्या योगाने आत्मरूप श्रीहरीची सत्वर प्रत्यक्ष भेट घेतात. परंतु या गीता मंदिरात मोक्षरूपी प्रसाद लाभात फलप्राप्तीच्या दृष्टीने सर्वांची योग्यता सारखीच आहे. जशी समर्थाचे पंक्तीत वरच्या खालच्या पानावर ज्याप्रमाणे एकसारखीच पक्वान्ने वाढली असतात, पंक्तीभेद नसतो, त्याप्रमाणे गीतेच्या श्रवणाने, अर्थज्ञानाने, पठनाने व अवर्तनाने एक मोक्षच प्राप्त होतो. असा हा गीता ग्रंथ विष्णूचे देवालय आहे व 18वा अध्याय हा त्यावरील उघड कळस आहे. असा भेद मी उपनिर्दिष्ट वर्म जाणूनच स्पष्ट सांगितला. आता 17व्या अध्यायानंतर या 18व्या अध्यायाची उभारणी कशी केली आहे, अर्थात ती अध्याय संगती व तो संबंध दृष्टीस दिसेल तसा समजून सांगतो. अथवा प्रयागास गंगा व यमुना यांच्या संगमाच्या ठिकाणी पाणी जरी ओघाच्या संबंधाने दृष्टीस निरनिराळे दिसले तरी पण पाणी पण उदकत्व या भावनेने पाहिल्यास त्या दोन्ही नद्यांचे पाणी एकच आहे असे दिसते. अर्धनारी नटेश्वराच्या रूपात शरीराचे एकत्व न बिघडता जसे स्त्री व पुरुष असे सोंगाचे 2 आकार दिसतात, त्याचे अधिष्ठान शरीर एकच असते. किंवा शुद्ध पक्षात चंद्राची कला प्रत्येक दिवसागणिक अधिकाधिक वाढलेली दिसते, परंतु चंद्राच्या दृष्टीने पाहू गेले असता तो नित्य पूर्णच आहे. त्याच्यावर तितक्या निरनिराळ्या कलांचे थर दिसत नाहीत. असे या गीतेचे प्रत्येक श्लोक 4 चरणामुळे पृथक केले तर ते परस्पराहून वेगवेगळे दिसतात. तसेच एक अध्याय संपून दुसरा अध्याय प्रारंभ केल्यामुळे तेही वेगवेगळे भासतात हे खरे, परंतु ग्रंथातील प्रतिपाद्य सिद्धांताचे या अर्थाच्या दृष्टीने त्यात मुळीच भेद अनेकत्व येत नाही.
जशी रत्नहारात पुष्कळ रत्ने असले तरी त्यास धारण करणारी दोरी एकच असते. पुष्कळ मोती मिळून एका सराची एकावेळी माळ तयार होते, परंतु सर्वांची कांती शोभा एकच असते. माळेतील फुले व फुलांच्या हारांचे पदरही मोजता येतील, परंतु त्यांच्यातील सुगंध मोजू गेले असता संख्येकरिता 1-2 अशी बोटे घालता येणार नाहीत, म्हणजे एकसारखा सुगंध असतो. त्याचप्रमाणे गीतेतील पदे, श्लोक व अध्याय हे जरी पुष्कळ असले तरी त्यातील प्रतिपाद्य अर्थ एकच आहे असे समजावे. गीतेचे श्लोक 700 आहेत व अध्याय संख्या 18 आहे, परंतु देवांनी संपूर्ण गीतेत जे सांगितले ते एकच तत्व सांगितले. अद्वितीय ब्रह्मतत्वा वाचून दुसरे काही वर्णन केले नाही. प्रसंगापात जगत उत्पत्ती, कर्म, उपासना, ज्ञानादी साधने इत्यादिकांचे वर्णन केले असले तरी अद्वितीय अखंड रस ब्रह्मतत्वाच्या प्राप्तीचे ते एक अंग म्हणून केले आहे. त्यास स्वतः स्वतंत्र असे काही एक फल नसल्यामुळे ते तात्पर्याचे विषय नाहीत. आणि मीही देवांचा मार्ग व तात्पर्य संगती न सोडता ग्रंथाचे अगदी तसे स्पष्टीकरण केले आहे. आता प्रस्तुत त्याच रीतीने मी 18व्या अध्यायाचे वर्णन सांगतो, ते तुम्ही त्याच धोरणाने ऐका. मागील 17व्या अध्यायाच्या शेवटी श्लोकात देव असे म्हणाले की, अर्जुना, ब्रह्मनामाविषयी श्रद्धा सोडून देऊन जितकी कर्मे करावी तितकी सर्व व्यर्थ होतात. असे देवाचे बोलणे ऐकून अर्जुन मोठ्या आनंदाने डोलू लागला आणि मनात म्हणतो की देवांनी कर्मावर श्रद्धापूर्वक भर ठेवणाराच दोष ठेवला आहे असे मला वाटते. पण तो कर्मठ दीन बिचारा, अज्ञानामुळे अंध झालेला, सर्व जगतात ओतप्रोत भरलेल्या एवढ्या व्यापक ईश्वरास जाणत नाही. असा ईश्वर प्रत्यक्ष त्याच्यापुढे असूनही जर त्यास दिसत नाही तर मग त्यास ब्रह्मनाम व त्या ब्रह्मनामावरील श्रद्धेचे वर्म इत्यादी गोष्टी तरी कशा कळणार. रजवतम या दोन्ही गुणाचा नाश झाल्याशिवाय जी श्रद्धा असते ती अगदीच कमी प्रतीची, अत्यल्प असते. ती ब्रह्मनामाच्या ठिकाणी लागणाऱ्या श्रद्धेस तरी कशी बरे पात्र होईल. मग शस्त्राला आलिंगन देणे अथवा डोंबाऱ्याच्या खेळातील दोरीवर धावत सुटणे किंवा नागिनीबरोबर तिला हातात धरून खेळणे या गोष्टी जशा घातक मरणास कारण होतात, तशी ब्रह्मनामावरील श्रद्धा विरहित कर्मे कठीण व घातक आहेत. त्या कर्माची प्रवृत्ती दुसरे जन्म देण्यास कारणीभूत होणारी असते. हे सर्व कुयोग दुष्ट धर्म कर्मात असतात. कदाचित कर्मे यथासांग झाली तरी ती कर्म करत्यास ज्ञानप्राप्तीची योग्यता देतात व तीच कर्मे यथासांग न झाली तर कर्म करता नरक प्राप्तीच्या घराला जातो. या इतक्या किंवा अशा पुष्कळ अडचणी कर्म करणाऱ्याला त्या कर्मात येतात. असे जर आहे तर मग त्या कर्मठांना मोक्ष प्राप्तीची पाळी केव्हा व कशी येणार. तर कर्माचे हे दैन्य दारिद्र्य नाहीसे हो व त्या सर्व कर्माचा सर्वथैव त्याग केला जावो. अव्यंग निर्दुष्ट असा जो कर्म संन्यास, त्याचा आदर स्वीकार केला जावो. ज्याच्या योगाने कर्माच्या बाधेपासून होणाऱ्या भयाचे मुळी नाव सुद्धा नसते व ज्यामुळे आत्मज्ञानही आपल्या स्वाधीन होते. असे जे कर्मसन्यास आणि कर्मत्याग हे आहेत की जे ज्ञानाला आमंत्रण करणारे मंत्र आहेत अथवा ज्ञान पिकण्याचे क्षेत्र शेत आहेत अथवा जे ज्ञानाला आकर्षण करणाऱ्या सूत्राचे तंतूच आहेत. असे जे दोन्ही संन्यास व त्याग या दोघांचे अनुष्ठान करून जग कर्मबंधनातून मुक्त हो. म्हणून हेच आता उघड रीतीने सांगावे असे देवास विचारावे असे पार्थाने मनात आणून त्याग व संन्यास यांचे यथायोग्य पृथक्त्वाने स्पष्टीकरण व्हावे म्हणून जेव्हा त्याने प्रश्न केला तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनास प्रत्युत्तर देण्यासाठी म्हणून जे भाषण केले त्यातच हा 18वा अध्याय व्यक्त झाला आहे. याप्रमाणे जन्यजनक भावाने एक अध्याय दुसऱ्या अध्यायास प्रसवतो, म्हणजे कारणीभूत होतो. आता अर्जुनाने जे काही विचारले ते चांगले ऐका. 17व्या अध्यायातील शेवटी देवांचे जे शेवटच्या श्लोकातील बोलणे ऐकले त्याचे अंतःकरणात मनन करून अर्जुनाने अशी शंका घेतली, वास्तविक पाहता देवांनी सांगितलेल्या सिद्धांत तत्वाविषयी खरोखर पूर्णपणे निश्चय झालेला होता, परंतु देव आता काही एक न बोलता स्वस्थ बसले. ते त्याला सहन होईना. वासराचे पोट भरून तृप्त झाल्यावरही गायीने आपल्यापासून दूर जाऊ नये असे त्या वासरास वाटते. एकनिष्ठ प्रेमाचाही असाच प्रकार आहे. आपल्यास जो विषय परमप्रिय असतो त्याचा वारंवार उपभोग घेण्यात इच्छा दुप्पट बळावते. म्हणूनच आवडीमुळे प्रेमाळाने एक काही कारण नसतानाही आपल्याशी बोलावेसे वाटते व
ते एकदा पाहिल्यावरही पुन्हा पुन्हा डोळे भरून पाहतच असावे वाटते, असे हे प्रीतीचे लक्षणच आहे. अशी ही प्रेमाची जाती स्वरूप आणि अर्जुन तर श्रीकृष्णाच्या प्रेमाची मूर्तीच आहे. म्हणून भगवंताचे स्वस्थ बसणे अर्जुनास आवडेनासे झाले. आरशात पाहिल्यावर जसे आपले सहजी न दिसणारे रूप दृष्टी पाहता येते, त्याप्रमाणे अव्यवहार्य शब्दासही अविषय असणारी दृढ मात्र परब्रह्म वस्तू आहे, ती प्रश्न प्रतिवचनात्मक संवादाच्या निमित्ताने अनुभवता येते. मग तो संवाद जर बंद पडला तर ब्रह्मानंदाचा अनुभव घेत असता मध्येच ते अनुभव घेणे बंद पडेल, ही गोष्ट त्या आत्मा सुखानुभवास सोकलेल्या अर्जुनाला कसे बरे सहन होईल. म्हणून त्याग व संन्यास म्हणजे काय हे विचारण्याचे निमित्त करून जणू काय ते गीतारूपी घडी केलेले वस्त्रच अर्जुनाने पुन्हा उकलविले. म्हणून हा 18वा अध्याय नाही तर ही एकाध्यायी गीताच आहे. जेव्हा वासरूच गाईस पुन्हा पान्हा आणते, तेव्हा गाईस पान्हा सोडण्यास कितीसा वेळ लागणार. त्याप्रमाणे गीता संपण्याची वेळ पुन्हा गीता व्याख्यानाच्या पूर्वपदावर परत यावयास भाग पडले. यात आश्चर्य ते काय मुळीच नाही, कारण श्री गुरु शिष्यांचा संवाद काय एक करणार नाही. परंतु हे गोष्ट राहू द्या. याप्रमाणे अर्जुन श्रीकृष्णाची विनंती करून विचाराव्यास लागला की, हे देवा विश्वेशांनी आता माझी विनंती ऐकावी. हे देवा, संन्यास आणि त्याग या दोन शब्दांचा एकाच अर्थाशी संबंध आहे असे दिसते. जसा संघात आणि संघ या दोन्ही शब्दांनी समुदायाचा निर्देश व तसा बोध होतो, तसाच त्याग आणि संन्यास या दोन्ही शब्दांनी त्यागाचाच बोधही होतो. म्हणून एक त्यागच सांगितला जातो. आमच्या मनाला तर हे असेच वाटते. अथवा जर त्या दोन शब्दांच्या या अर्थात काही भेद असेल तर या देवांनी स्पष्ट करून सांगावा. तेव्हा श्री मुकुंद म्हणाले, अरे, हे दोन्ही शब्दांचे भिन्न भिन्न अर्थ आहेत. तथापि अर्जुना, त्याग व संन्यास हे दोन्ही शब्द एकार्थवाचकच आहेत असे जे तुझ्या मनाला वाटले तेही एका दृष्टीने बरोबर आहे असे मी खरे मानतो. खरोखर त्याग व संन्यास या दोन्ही शब्दांनी एक त्यागाचाच निर्देश होतो हे निश्चित खरे. तरी पण वस्तुत त्यांच्या अर्थामध्ये भेद होण्याचे कारण एवढेच आहे की अर्जुना, जे मुळी सर्व थैव कर्मच करावायचे सोडणे, त्या कर्माच्या सोडण्याला संन्यास असे म्हणावे. आणि कर्म करून फक्त त्या कर्म कर्तृत्वाचा अभिमान व फल ह्यास टाकणे त्याला त्याग असे म्हणावे. आता कोणत्या कर्माचे फल मात्र टाकावे याचे व कोणते सर्व थैव कर्म मुळीच टाकावायचे हेही तुला स्पष्ट करून सांगतो, ते ऐक. तरी ज्याप्रमाणे अरण्यात व डोंगरावर निरुपयोगी अशी पुष्कळ झाडे आपोआप उगवतात, त्याप्रमाणे लांबीचे भात व बागेतील चांगले झाडे आपोआप सहजी उगवत नाहीत. जसे न पेरता गवत हवेत तेवढे जिकडे तिकडे उगवते, तसेच शेतात राबल्याशिवाय पेरल्याविना साळीचे पीक आपोआप सहजी उगवत नाही. अथवा शरीर अवयव जरी सहज प्राप्त झालेले आहेत तरी पण दागिने मात्र मुद्दाम प्रयत्नाने घडून तयार करून घालावे लागतात. किंवा नदीचे जल ओघ सहजपणे प्राप्त झालेले असतात, पण विहीर मात्र मुद्दाम खणून तयार करावे लागते. त्याप्रमाणे नित्य संध्या वदनादी नैमित्तिक श्राद्धादिक कर्मे हे वेदाज्ञेनुसार स्वाभाविकच अवश्य करणीय आहेत. परंतु काम्यकर्म असते ते मात्र फलाची इच्छा न करता उत्पन्न होत नाहीत. म्हणजे जे काम्यकर्म उत्पन्न होण्याकरिता फलाच्या इच्छेच्या समुदायाचा आधार असावा लागतो व ज्या कर्मात अश्वमेधादिक याग हे प्रसिद्धच आहेत, पुष्करिणी, बारव, विहिरी इत्यादी परोपकारार्थ बांधणे, बागा लावणे, जमिनी इनाम देणे व एखाद्या ठिकाणी मोठे शहर वसविणे, याशिवाय आणखीही पुष्कळ प्रकारचे व्रताचे समुदाय, अशी ही सर्व इष्ट व पूर्तकर्मे होत, ज्याला एक कामनाच मूळ कारण असते आणि ज्या कर्माचे आचरण केले असता ते कर्म करणारास बद्ध करून बळेच आपले फल भोगावयास लावते. अर्जुना, जसे देहरूपी गावास आल्यावर जन्ममृत्यूच्या सोहळ्यांना भोगण्यास नाही म्हणता येत नाही, किंवा भाळी नशिबात लिहिलेले काही केल्या केव्हाही पुसले जात टळत नाही, अथवा काळेपण व गोरेपण कितीही धुतले तरी ते नाहीसे होत नाही, किंवा ऋण फेडले नाही, तर ज्याप्रमाणे काम्य कर्म केले असता ते फळ भोगविण्याकरिता दारात धरणे घेऊन बसते, अथवा अर्जुना, इच्छा न करता जरी सहजच अकस्मात काम्य कर्म घडले तरी जसा केवळ करमणुकी करता वाय बाणाने युद्ध करीत असता तो बाण मर्मस्थळी लागला तर जीव घेण्यास कमी करीत नाही, असा हा गुळ आहे असे न समजून तो तोंडात घातला असता तो जसा आपल्याच गुढीची जाणीव करून देतो, किंवा अग्नीस ही राखुंडी आहे असे समजून जरी त्या अग्नीवर पाय दिला तरी तो पोळतोच, त्याप्रमाणे जाणून
वा न जाणून केलेल्या काम्यकर्माचे ठिकाणी कर्मकर्त्यास फल भोगविण्याचे एक अंगभूत स्वाभाविक सामर्थ्य आहे. म्हणून मुमुक्षुने कौतुकानेही त्या काम्यकर्माचे आचरण करू नये. फार काय सांगावे पार्था, जसे विष पोटात गेले म्हणजे ते उकून टाकावे, तसे जे काम्यकर्मे आहे ते टाकून द्यावे. मग त्याच त्यागाला या जगात संन्यास असे अंतरंगी सर्वद्रष्टे लोक म्हणतात. असे भगवान श्रीकृष्ण बोलले. मग म्हणतात, ज्याप्रमाणे भयाचे मूळ कारण अशा आपल्या जवळील द्रव्याचा त्याग करणे म्हणजे त्यापासून उत्पन्न होणाऱ्या भयास पूर्णतया नाहीसे करणे होय, त्याप्रमाणे ह्या काम्यकर्माचा त्याग करणे म्हणजे प्रथम मनातील फलविषयक वासना समूळ उपटून नाहीशा करणे होय. चंद्र व सूर्य यांची ग्रहणे येऊन पर्वकाल आणून त्या पर्वणीचे दिवशी ती पर्वकालाची पितृश्राद्धे करवितात किंवा माता पितरांच्या मरणाने ठरलेले श्राद्ध तिथीचे जे दिवस अथवा काकबिल टाकण्याच्या समयास अतिथी प्राप्त झाला असता आदरातिथ्यासाठी अशा वेळी जी जी कर्मे करावी लागतात ती सर्व नैमित्तिक कर्मे होत. वर्षा ऋतू आला असता जसे आकाशच भरून येऊन मेघाच्या रूपाने क्षुब्ध होते, वसंत ऋतू आला म्हणजे त्या योगाने वृक्षाधिकास पालवी फुटून वनाची दुप्पट शोभा वाढते, अथवा शरीराला तारुण्य दशा जशी सुशोभित करीत असते, किंवा सोमकांतमणी चंद्राच्या किरणांनी पाझरतो व सूर्याच्या किरणांनी सूर्यविकासिनी कमले प्रफुल्लित विकसित होतात. यावरील सर्व दृष्टांतात जे मूळचे असते तेच वाढते, विकास पावते, निराळे काही नाही, काही उत्पन्न किंवा बाहेरून कुठून येत नाही. त्याप्रमाणे जे नित्यकर्म असते त्यालाच निमित्ताने काही नियम प्राप्त झाले की ते वाढते, त्यामुळे कर्मास नैमित्तिक कर्म असे नाव प्राप्त होते. म्हणून आणि जे कर्म सकाळी, दुपारी व सायंकाळी तेही दररोज करावे लागते, परंतु ज्याप्रमाणे डोळ्यातील दृष्टी डोळ्याला अधिक कधीही अधिक होत नाही, अथवा गती अन्यत्र कोठून संपादन स्वीकार न करता ती जशी पायात आपोआपच स्वाभाविक आहे, किंवा दिव्याच्या ज्योतीच्या ठिकाणी जसा तिचा प्रकाश सहज स्वाभाविक आहे, चंदनास वरून सुगंधाची पुटे न देता जसा अंगाचा सुगंध स्वाभाविक असतो, तसे कर्माच्या अधिकाराचे लक्षण स्वरूप होय. पार्था, जगात नित्य कर्म असे जे म्हणतात ते हेच कर्म होय असे समज. याप्रमाणे तुला नित्य व नैमित्तिक अशी ही दोन्ही कर्माची स्वरूपे दाखविली. हेच नित्य नैमित्तिक कर्म वर्णाश्रम धर्मानुसार अवश्य केलीच पाहिजेत. म्हणून काही लोक या कर्मास हे कर्म निष्फळ आहे असे म्हणून पाहतात, परंतु भोजनापासून जशी तृप्ती प्राप्त होऊन क्षुधा नष्ट होते, तशी ही नित्य नैमित्तिक कर्मे ही सर्वांगाने फलद्रूप आहेत. त्यापासून सर्व प्रकारे फलप्राप्ती होते. ज्याप्रमाणे हिनकस सोने अग्नीत घातले असता त्यातील हिनकसपणा मळ नाहीसा होतो व कस वाढतो, त्याप्रमाणेच ही नित्य नैमित्तिक कर्मे चित्तशुद्धी विविध दिशाद्वारा फलप्राप्ती करून देणारी आहेत असे समजावे. कारण या कर्माच्या आचरणाने असलेले दोष पार झडून जातात, आपला अधिकार उजाळा मिळून जास्त वाढतो आणि असे झाल्यामुळे तो हातोहात सद्गतीस प्राप्त होतो. नित्य नैमित्तिक कर्माला जरी एवढे मोठे फल आहे तरी पण मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाचा ज्याप्रमाणे त्याग करावा त्याप्रमाणे त्याच्या फलाचाही त्याग करावा. वसंत ऋतूच्या योगाने जरी सर्व वेलीला फळे येतात व आम्रवृक्षास नवीन पालवी फुटते वा फुले आली तरीही जसा तो वसंत ऋतू त्यास हात न लावतात ते टाकून जातो, त्या तसे नित्य नैमित्तिक कर्माचे मर्यादा न सोडता चित्त देऊन यथाविधी आचरण करावे, पण त्यापासून निष्पन्न होणाऱ्या सर्व फलास वांतीप्रमाणे मानून त्याचा त्याग करावा. अशा रीतीने नित्य नैमित्तिक कर्मांचे फलाचा त्याग करणे याला ज्ञाते पुरुष त्याग असे म्हणतात. याप्रमाणे त्याग व संन्यास त्यांची ही स्वरूपे तुला सांगितली. असा हा संन्यास जेव्हा हातून घडतो तेव्हा काम्य कर्मापासून बाधा होऊ शकत नाही, आणि निषिद्ध कर्म तर शास्त्राने केलेल्या निषेधाच्या योगे स्वभावतः सहजच टाकले गेले आहे. आणि ज्याप्रमाणे शीर मस्तक तोडले असता धड आपोआपच निर्जीव होऊन खाली पडते, त्याप्रमाणे नित्य नैमित्तिक जे कर्मे आहेत ते आता सांगितलेल्या रीतीने कर्मफल त्याग केला असता नाहीसे होते, त्यापासून बाधा होत नाही. मग धान्य पिकविल्यावर जशी पिकाची वाढ खुंटते, मग धान्य पिकल्यावर जशी पिकाची वाढ खुंटते व ते वाळून जाते, तसा सर्व कर्माचा नाश झाला म्हणजे आत्मज्ञान आपण होऊनच अशा पुरुषास शोधित येते.
अशा युक्तीने हे दोन्ही नित्य नैमित्तिक कर्मानुष्ठान करून त्यांच्या फलाचा त्याग व काम्य कर्माचा संन्यास जे करतात ते आत्मज्ञानाच्या प्राप्तीला पट्टाभिषेक योग्य अधिकारी होतात. किंवा उपनिर्दिष्ट ही युक्ती जर चुकली व मग कुणी अटकळीने अनुमान धक्क्याने त्याग करू लागतील तर कर्माचा त्याग तर होतच नाही, पण उलट ते अधिक घोटाळ्यात मात्र पडतात. रोगाची चिकित्सा न करता भलतेच घेतलेले जे औषध ते रोग्यास बरे न करता उलट विषासारखे मारक होते. अथवा भुकेच्या वेळी अन्न सेवन केले नाही तर भूक त्या मनुष्यास मारणार नाही काय. म्हणून ज्या गोष्टीचा त्याग करू नये असे सांगितले तिचा त्याग करण्यास प्रवृत्त होऊ नये व ज्या त्याज्य गोष्टीचा त्याग करावा असे सांगितले आहे तिचे आचरण करण्याचा लोभ धरू नये. त्याग करण्याची युक्तीपूर्ण वर्म चुकले असता जो कर्म त्याग केला जातो त्या त्यागाचेही मनुष्यास ओझे होते, कर्मबंधात सापडतो. म्हणून सर्वत्र वैराग्य संपन्न जे आहेत ते केव्हाही त्याज्य गोष्टीचे निषिद्धाचे कर्माचे आचरण करण्याकडे पाहत वळतही नाहीत. कित्येकास तर फल अभिलाषा सोडवत नाही म्हणून कर्मबंधकच आहे असे ते लोक म्हणतात. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य आपण स्वतः नग्न असून त्यास नग्न म्हटले वा जग हसले असता त्या जगालाच भांडखोर असे म्हणतो. किंवा हे धनंजया, जिव्हेच्या पूर्णाधीन झालेला रोगी पाहिजे ते खातो आणि ते पचले नाही म्हणजे अन्नास दोष देतो. किंवा कुष्ठरोगी मुख्य आपल्या शरीरावर न रुजता त्यावर बसणाऱ्या माशावरच रागवतो. त्याप्रमाणे जे कर्मफळाची आशा त्यागाशिवाय अशक्त असमर्थ ते लोक कर्मच वाईट आहे असे म्हणतात आणि मग कर्म त्यागच करावा असा सिद्धांत म्हणून निर्णय देतात. कित्येक असे म्हणतात की यज्ञ यागादी कर्मे ही अवश्य केलीच पाहिजेत, कारण त्या वाचून चित्तशुद्धी करणारा दुसरा उपाय नाही. जर चित्तशुद्धीच्या मार्गात लवकर विजयी व्हावे असे इच्छा असेल तर प्रबल चित्तशोधक विहित कर्माचे आचरण करण्याच्या बाबतीत आळस करू नये. सोने शुद्ध करावायचे असेल तर ते अग्नीत घालण्याविषयी जसा कंटाळा करू नये. अथवा आरशात पाहावायचे असल्यास त्यावरील मळ काढून स्वच्छ करण्याकरिता पुष्कळ चुना धूळ वगैरे न कंटाळता साठवून ठेवावे लागते. अथवा जसे वस्त्र स्वच्छ निघावीत असावीत अशी जर मनात इच्छा असेल तर ती परटाच्या वस्त्रे धुण्याच्या सतेल्यात घालण्याविषयी त्या पात्रास घाणेरडे गलिच्छ मानू नये. किंवा उत्तम अन्न हवे असेल तर स्वयंपाक कष्ट केल्याशिवाय प्राप्त होईल का. त्याप्रमाणे कर्मे क्लेशदायक आहेत म्हणून त्यांचा हेळसांडीने त्याग करू नये. अशा प्रकारच्या शब्दांनी सिद्धांत ठरवून सांगून कोणी कर्म करण्यास निश्चयात्मक बुद्धीने तयार होतात व कोणी कर्म टाकावे म्हणतात. अशा प्रकारे कर्मत्याग अमेळात वादात पडून राहिला. कर्मत्यागाविषयी वाद निर्माण झाला आहे तर तो त्यागासंबंधीचा वाद मिटेल व कर्माचा त्याग कसा करावा हा निर्णय कळेल. असे तुला मी उत्तम रीतीने सांगतो, त्याकडे लक्ष दे असे भगवंत अर्जुनास म्हणतात. तरी अर्जुना, हा त्याग 3 प्रकारचा आहे. ते तिन्ही प्रकार नीट निरनिराळे वर्णन करून सांगतो. त्यागाचे 3 प्रकार पुढे स्पष्ट सांगायचे आहेत, तरी प्रस्तुत त्याचे तात्पर्य रूप सार एवढेच आहे असे समज की जे माझ्यासारख्या सर्वज्ञाच्याही बुद्धीला अगदी खरे वाटते, फार पटते आणि ज्या त्याग निर्णयाविषयी माझे मनाचा ठाम निश्चय झाला आहे तो निश्चय कोणता तो ऐक. तर संसार बंधनापासून आपली सुटका व्हावी म्हणून जो मुमुक्षु दक्ष सावध राहू असे म्हणतो त्याला सर्व प्रकारे हेच एक त्यागाचे खरे स्वरूप ओळखून तो करावा. हे असे की प्रवास करणाराने ज्याप्रमाणे पावलापुढे पाऊल टाकण्याचे सोडता कामा नये त्याप्रमाणे यज्ञ, दान व तप इत्यादी ही जी आवश्यक कर्मे आहेत ती सोडू नयेत. हरवलेला जिन्नस जोपर्यंत दिसत सापडत नाही तोपर्यंत जसा त्याचा माग सोडता कामा नये. अथवा तृप्ती नाही झाली नाही तोपर्यंत जसे आपल्या पुढील वाढलेले ताट दूर पलीकडे सारता कामा नये. किंवा नाव नदीचे काठास न पोहोचता मध्येच त्या नावेचा जसा त्याग करू नये. अथवा केळीला केळी येण्यापूर्वी जशी ती केळीचे झाडे कापू नयेत. किंवा ज्याप्रमाणे वस्तू सापडली दिसली नाही तोपर्यंत दिवा मालू नये. त्याप्रमाणे जोपर्यंत आत्मज्ञानाविषयी दृढ निश्चय झाला नाही तोपर्यंत यागादिक कर्मे किंवा श्रवणादिक साधनानुष्ठान करण्याविषयी उदासीन होऊ नये. तर आपल्या अधिकाराप्रमाणेच ती यज्ञ, दान व तप इत्यादी कर्मे यथाविधी वरचेवर अधिक दक्षतेने आचरली पाहिजेत. कारण चालण्याची गती जसजशी वाढत जाईल तसतसा तो चालण्याचा वेग त्यास विसावा घेण्यासच उपयोगी पडतो. तसे कर्माचरणावर दिलेला अधिक भर ह्या नैष्कर्म्य स्थिती प्राप्तीसच उपयोगी पडत असतो. एखादा रोगी मनुष्य औषध घेण्याविषयी जो अधिकाधिक नियमितपणे तयार होतो तो औषध सेवनामुळे रोगापासून लवकर मुक्तता होते.
त्याप्रमाणे जो जो कर्मे विधीपूर्वक योग्य हातवटीने लवकर लवकर करावीत तो तो रजोगुण, चंचलता, तमोगुण, पापवासना समूळ नाहीशी होतात. अथवा हिणकस सोन्यास एकामागून एक जेव्हा क्षारांची फुटे देऊन घडते तेव्हा त्यातील हिणकसपणा लवकर नाहीसा होतो व ते सोने निर्दोष शुद्ध होते. तसे निष्ठापूर्वक कर्माचे आचरण केले असता व रजवतम यांचा नाश करून सत्वशुद्धीचे प्रत्यक्ष दर्शन करून देते म्हणजे अंतःकरण शुद्ध होते. म्हणून अर्जुना, अंतःकरण शुद्धी प्राप्त होण्याची इच्छा करणारा सत्कर्मे हीच तीर्थाच्या योग्यतेस पावतात. तीर्थ आणि बाह्य मलाचे क्षालन होते आणि कर्माच्या योगी अंतःकरण अंतर्मल नाहीसा होऊन शुद्ध होते. एवंच सत्कर्मे हीच चित्तशुद्धीस तीर्थे होत. तहानेने पीडित झालेल्या मनुष्यास मारवाडच्या निर्जल प्रदेशात जसा झळेबरोबर एखादा अमृताचा पाण्याचा झरा सापडावा किंवा आंधळ्याच्या सुखार्थ त्याच्या डोळ्यात साक्षात सूर्यच येऊन आपल्या तेजासह प्रकट व्हावा, नदीत बुडणाऱ्यास तारण्याकरता प्रत्यक्ष नदीस धावून यावी किंवा पडणारा विषयी जसा पृथ्वीलाच कळवळा येऊन तिने त्यात झेलावे अथवा मरणारास मृत्यूनेच आयुष्य वाढवून द्यावे, त्याप्रमाणे मुमुक्षुस कर्मापासून होणारी बद्धता ती कर्माचरणानेच दूर करावी. अथवा हे अर्जुना, रसायन करण्याची ज्यास युक्ती माहीत आहे त्या वैद्याने ज्याप्रमाणे मारक जे विष त्यास रसायनाने शुद्ध करून त्याचे अमृत करून दिले तर ते मरत असलेल्या मनुष्याचे प्राण रक्षण होतात, त्याप्रमाणे धनंजया, कर्माचरणाच्या युक्तीने कर्म केली असता ती स्वरूपाने बंधक असणारी कर्मे ही मुक्त करण्यास कारणीभूत होतात. तर अर्जुना, ज्या युक्तीने कर्मे केली असता ते कर्मच कर्माचा नाश करते, ती युक्ती कोणती ती तुला आता उत्तम रीतीने सांगतो. तर पंचमहायज्ञादी प्रमुख कर्मे आपल्या हातून यथाविधी अचूक घडली असताही जो आपल्या अंगी कर्तृत्वाचा अभिमान मुळीच बाळगीत नाही, जो मोलाने प्रयागादी तीर्थ यात्रा करण्यास जातो त्याला मी यात्रा करीत आहे असा मोठेपणा नसतो, म्हणून त्याचा त्यास हर्षही होत नाही. किंवा राजशिक्याच्या आज्ञेवर बळावर जो एकटाच राजसेवक दुसऱ्या राजाबरोबर लढतो त्याला आणून पकडतो, त्याचे मनात मी एकट्याने राजा जिंकले असाही गर्व होत नाही. जो दुसऱ्याच्या कासेस लागून नदी उतरून पलीकडे जातो त्याला मी पोहणार आहे असा गर्व होत नाही. किंवा यजमान राजातर्फे दुसऱ्यास आपल्या हाताने दानधर्म करणारा उपाध्याय त्या दानाबद्दल मी दाता असा अभिमान बाळगून मिरवित नाही. त्याचप्रमाणे कर्मसंबंधाने येणाऱ्या कर्तृत्वाचा अभिमान आपल्याकडे न घेता ज्या ज्या वेळी जी जी उचित कर्मे होतील ती ती यथाविधी करून संपवावी. हे पांडवा, केलेल्या कर्माची जी फलप्राप्ती व्हावायची असते तिच्याविषयी आपल्या मनात इच्छेला वळू फिरकू देऊ नये. हे धनंजया, याप्रमाणे आरंभीच प्रथमच फळाची आशा सोडून निष्काम कर्मास आरंभ करावा. तो कसा, तर ज्याप्रमाणे दुसऱ्याचे लेकराकडे निर्हेतुक दृष्टीने पाहून त्याच्या ठिकाणी स्नेह न ठेवता नुसता संतोष मानावा. पिंपराच्या आशेने जसा कोणी पिंपळास पाणी घालीत नाही तशी फळाची आशा सोडून कर्मे करावीत. गुराखी दुधाची आशा व त्याचा ध्यास सोडून जशा गावातील गायी वळतो तसे कर्मफळाविषयी करावे, फलाविषयी निरीच्छ असावे. अशा या युक्तीने जे कर्माचे आचरण घडत असते त्या कर्माचे आचरण करणारास आपल्या अति जवळच असलेल्या आत्मस्वरूपाचा लाभ होत असतो. म्हणून फळाविषयी आशा सोडून व देहंकार तो मी करता व हा अभिमान सोडून कर्मे करावीत असा हा सर्वांस माझा चांगला निरोप आज्ञा आहे. जो जीव संसार बंधाने जन्ममृत्यूच्या त्रासाने शिनला भागला आहे व जो आपली मुक्तता त्यापासून सुटका होण्याविषयी प्रयत्नशील आहे, काळजीत आहे, त्याला वारंवार सांगणे आहे की त्याने या माझ्या आज्ञेचे उल्लंघन करू नये. एखादा मनुष्य अंधारात चालत असता दिसत नाही म्हणून त्याबद्दलचा राग डोळ्यावर काढून डोळ्यात जसे नखे खुपसतो त्याप्रमाणे कर्मे जन्मबंधास कारण आहेत. म्हणून कर्माच्या द्वेषाने जो ती सर्व कर्मेस टाकून देतो त्याचे जे हे कर्मत्यागाचे कृत्य आहे त्यास मी तामस त्याग असे म्हणतो. ज्याप्रमाणे अर्धशिशी उठल्यावर कोणी त्याच्या रागाने आपले शिरच कापावे तसेच हे करणे होय. वाट जरी अवघड असली तरी ती पायच चालून संपवतील, पण ते टाकून त्या वाटेच्या अपराधामुळे वाईटपणामुळेच ते पायच तोडावेत की काय. भूक लागलेल्या मनुष्यापुढे ठेवलेले अतिकडक अन्न मग ते वाटेल तितके ऊन असले तरी बुद्धीने लंघन विचार न करता विचाराने ते लाथेने झुगारून दिले तर त्याला लंघनच काय करावे लागणार. त्याप्रमाणे कर्माचे बंधन कर्म करण्याच्या युक्तीने कर्माचे आचरण करून कर्माचा बंध दोष नाहीसा करावा.
हे तो तामस मनुष्य भ्रमाने मस्त झाला असल्यामुळे मुळीही जाणत नाही, तर तो उलट आपल्या वर्णाश्रम धर्माप्रमाणे आपल्या वाट्यास आलेले जे कर्म तेच टाकून देतो. तेव्हा कदाचित तू त्या मनुष्याप्रमाणे तामस कर्म त्यागाच्या स्वाधीन होशील, पण त्याचा चुकून विटाळही होऊ देऊ नकोस. अथवा आपला अधिकार काय आहे हे तो जाणतो व आपले विहित कर्तव्य कर्म कोणते हेही त्यास समजते, परंतु ती कर्मे करण्याच्या क्लेशास कठीणपणास भिवून जो त्याविषयी कंटाळा करतो. कारण कर्माच्या आरंभीची अवस्था क्षणभर कठीण दिसते खरी, जशी शिदोरी वाहते वेळेस पहिल्यांदा जड वाटते, जसा पहिल्या प्रथम लिंब खात्यावेळेस जिभेस कडू लागतो व हिरडा पहिल्यांदा तुरट लागतो, तसा कर्माचा अलीकडील शेवट आरंभीची बाजू ही कठीण कष्टकर वाटत असते. किंवा गाय दुभती स्वरूपतः चांगली असली तरी शिंग मारकपणा हा दोष असतो. शेवंती सुगंधी म्हणून चांगली खरी, पण त्या वाट झाडालाही काटे असतात. भोजनाचे सुख असते खरे, पण स्वयंपाकाच्या दगदगीच्या त्रासामुळे तेही कष्टसाध्य असेच होय. तसे कर्म आरंभिते वेळेस अति कष्टकर असते, म्हणून ते कर्म वारंवार करताना श्रमच होतात असे तो समजतो. वास्तविक पाहता कर्माचा आरंभ यथाविधी करतो, पण जशी एखादी कडक वस्तू हातात घेऊन हात भासताच ती टाकून देतो, त्याप्रमाणे त्या कर्माचरणापासून श्रम क्लेश होऊ लागल्यावर ती आरंभलेली कर्मेही मध्येच टाकतो. आणि तो म्हणतो की माझे विशेष असे महाभाग्य म्हणून या देहासारखी उत्तम वस्तू लाभली आहे, तर मग पाप्याप्रमाणे कर्माधिकांचे आचरण करून मी आपल्या सीन का करून घ्यावा. कदाचित कर्माचे आचरण केले असता ते कर्म काही अदृष्ट फल देईल, पण मला तसे अदृष्ट उधार फळ मुळीच नको. तर आज प्रस्तुत आपल्या हातात उपलब्ध झालेले भोग ऐश्वर्य आहे, त्याचाच उत्तम उपभोग घ्यावा, हेच चांगले नव्हे काय. अशा प्रकारे अर्जुना, शरीरास क्लेश कष्ट होतील या भीतीने जो कर्मे टाकून देतो त्याला राजस त्याग असे म्हणतात. वास्तविक पाहता तेथेही राजस त्यागातही कर्मत्याग होतो खरा, परंतु त्याला त्यापासून खऱ्या कर्मत्यागाचे फळ मिळत नाही. ज्याप्रमाणे उतू गेलेले तूप अगर दूध आगीत पडले असता हे होमार्थ कारणे लागले म्हणून त्यास होमाची योग्यता प्राप्त झाली असे होत नाही. किंवा एखाद्याचे पाण्यात बुडून प्राण गेले असता त्याने अर्धोदकात जलसमाधी घेतली असे म्हणू नये, तर त्याचे ते अपघाताचे वाईट मरण होय असे म्हटले पाहिजे. त्याप्रमाणे देहावर प्रीती ठेवली असल्यामुळे ज्याने कर्मावर पाणी सोडले, कर्मे टाकली, तर त्याला खऱ्या कर्मत्यागाचे फल मिळत नाही. फार काय सांगावे, जेव्हा आत्मज्ञान चित्तात उदयास येते तेव्हा त्याला सूर्योदयाने उजाडले, म्हणजे तो ज्याप्रमाणे नक्षत्रांना तेजासह नाहीसे करतो, त्याप्रमाणे अर्जुना, ज्या कर्मत्यागापासून सर्व क्रिया आपल्या कारणरूप अज्ञानासह वर्तमान लोपतात, त्या कर्मत्यागापासून जे मोक्षप्राप्ती रूप फल मिळते, ते मोक्षप्राप्ती रूप फळ अज्ञानाने कर्माचा त्याग केला असता त्या त्यागास प्राप्त होत नाही. म्हणून अज्ञानाने केलेला कर्मत्याग तो राजस त्याग होय, तो खरा त्याग आहे असे मानू नकोस. आता कोणत्या कर्मत्यागापासून मोक्ष प्राप्तिरूप फल आपल्या घरी घुसते, आपण होऊन चालत येते, तेही प्रसंगानुरोधाने तुला सांगतो, ते ऐक. तर आपापल्या अधिकारानुरूप जे सहज वर्णाश्रम धर्मानुसार आपल्या वाट्यास आलेले स्वाभाविक कर्म ते साहित्यासह गौरवाने आदरपूर्वक यथाविधी आचरण करतो, परंतु हे कर्म मी करीत आहे अशी मनातून कर्तृत्वाची आठवणही टाकीत असतो. तसेच फळाच्या आशेवरही तो पाणी सोडतो. अर्जुना, मातेच्या सांगीची अवज्ञा अवहेलना केली व तिची कामना तिच्याविषयी मनात कोणतीही दुष्ट वासना केली, तर या दोन्ही गोष्टी मुलाच्या जशा अधःपतनास कारणीभूत होतात. म्हणून या दोन्ही वर्ज्य कराव्यात व केवळ मातृबुद्धीनेच मातेची सेवा करावी. गायीचे एक मुख अपवित्र असले म्हणून सगळी सर्वांगासह गायच टाकावी काय. आपल्यास आवडते जे फळ आंबा, त्यात त्याची साल, कोय बी यामध्ये रस नाही, ह्या दोन असार गोष्टी त्याच्या ठिकाणी आहेत त्यासाठी, म्हणून तो आंबा कोणी टाकून देईल काय. त्याप्रमाणे कर्म कर्तृत्वाचा अहंकार, अभिमान आणि कर्मफलाची लालसा या दोहोसच कर्मास बंध असे नाव आहे. म्हणून बाप ज्याप्रमाणे आपल्या कन्येविषयी कोणतीही इच्छा न बाळगता तिचे परिपालन करतो, त्याप्रमाणे विहित कर्मे केवळ कर्तव्य समजून कर्तृत्वमद व फलाचा स्वाद या दोन्हीस टाकून जो करतो तो दुःखी होऊ शकत नाही. हा तो त्यागरूपी वृक्ष आहे की जो सर्व वृक्षात श्रेष्ठ वृक्ष असून यालाच मोक्षरूप मोठी फळे येतात. म्हणून सर्व जगात सात्विक त्यागासी यासच प्रसिद्धी लाभली आहे. झाडाचे बीजच झाडास
झाडाचे बीजच जाळून झाडात जसे निर्वंश करावे तसे फलाचा त्याग करून ज्याने कर्माचा त्याग केला आहे. ज्याप्रमाणे परिसाला लोखंडाचा स्पर्श होता क्षणीच लोखंडाचा गंज, कलंक व काळेपणा ही जातात, त्याप्रमाणे कर्मकर्तृत्वाचा अभिमान आणि कर्मफलाची इच्छा या दोन गोष्टीचा त्याग केल्यावर रजोगुण व तमोगुण हे दोन्ही नाहीसे होतात. मग शुद्ध सत्वगुणाने आत्मबोधाचे डोळे उघडतात तेव्हा संध्याकाळी मृगजळ जसे आपोआप नाहीसे होते किंवा एवढे मोठे आकाश सर्वत्र असूनही जसे ते कोणीकडेच दिसत नाही, तसा बुद्ध्यादिकांपुढे वृत्ती ज्ञानाच्या पुढे जगाचा एवढा मोठा मिथ्याभ्यास आहे, पण त्यास तो कोणीकडेही दिसत नाही. म्हणून पूर्वकर्म अनुरोधाने प्रारब्ध बलाने जी बरी वाईट कर्मे फले देण्यास सन्मुख झाली असता ती आकाशाच्या स्वरूपात जसे ढग उत्पन्न होऊन मावळून जातात, तशी सात्विक त्यागी पुरुषाच्या दृष्टीने सर्व कर्मे निर्दोष विशुद्ध झालेली असतात. म्हणून त्यापासून होणाऱ्या सुखदुःखांची उठाठेव करण्याच्या भानगडीत तो पडत नाही. अमुक एक शुभ कर्म आहे असे भेदबुद्धीने जाणावे व मग ते आनंदाने करावे, किंवा हे अशुभ कर्म आहे म्हणून त्याचा द्वेष करावा असेच घडेल ना. ज्याप्रमाणे जागृत झाल्यावर स्वप्नात पाहिलेल्या बऱ्या वाईट गोष्टी मिथ्याच असल्यामुळे त्याचे कोणी सुखदुःख मानित नाही, त्याप्रमाणे शुभ किंवा अशुभ याविषयी त्याच्या मनात कोणतीही शंका संशय भ्रांती नसते. म्हणून अर्जुना, ज्या त्यागात हे एक कर्म आणि मी त्याचा करता या द्वैत भावाची वार्ताही तो जाणत नाही त्याला सात्विक त्याग असे म्हणतात. अशा प्रकारे कर्मे त्यागली असतात ती कर्मे खरी परिपूर्णपणे टाकली जातात, पण जर या व्यतिरिक्त अन्य प्रकारे कर्मे टाकली असतात ती उलटी अधिकच बांधतात. अर्जुना, जे प्रत्यक्ष देहाची मूर्ती धारण करून कर्म करण्याचा कंटाळा करतात ते मूर्ख अडाणी होत. मातीचा कंटाळा करून घट काय करील आणि वस्त्रतंतूच्या संबंधाचा त्याग कसा करील, तसेच अग्नीच्या अंगी अग्नीत वासून तो अग्नी उष्णतेला कसा बरे कंटाळेल, किंवा दिवा आपल्या प्रभेचा द्वेष करील काय. हिंग जरी आपल्या उग्र घाणीला त्रासला कंटाळला असला तरी तो चांगला सुवासिकपणा कोठून आणेल, किंवा पाणी पातळपणा टाकून कसे व कोठे राहील. त्याप्रमाणे शरीराच्या अवस्थेत जोपर्यंत मनुष्य व्यवहार करीत आहे तोपर्यंत कर्मत्यागाचे आग्रहात्मक वेळ तरी काय उपयोगाचे. आपण आपल्या कपाळास लावलेले गंध वाकडे लागले असेल तर ते वरचेवर पुसता येते, परंतु मूळचे कपाळच जर वाकडे असेल तर ते काढून अदलाबदल करून दुसरे नीट बसवता येईल काय. त्याप्रमाणे ज्या वेदविहित कर्माचा आपणच स्वतः आदर स्वीकार केलेला असतो आणि म्हणून त्याचा त्याग करावायचा म्हटले व टाकले तर टाकता येईल, पण त्यायोगे काही खरा कर्मत्याग होणार नाही, कारण शरीर रूपाने हे कर्म अवतरले असल्यामुळे ते कर्म कसे टाकता येईल. का की मनुष्य निजला असला तरीही श्वासोच्छवासाच्या रूपाने स्वाभाविक कर्म हे घडतच असते. अर्थात स्वाभाविक कर्म असे की आपण काही एक न केले तरी त्यात त्याची उभारणी होतच असते. या शरीराच्या निमित्ताने संपूर्ण कर्मच हे जीवाच्या पाठीस लागले आहे. ते इतके की याप्रमाणे ते जिवंतपणे अमरणांत व मेल्यावरही कर्म करण्याचे राहतच नाही. आता या कर्माचा त्याग करण्याचा एकच एक प्रकार आहे, तो हा असा की विहित कर्मे करत असता फल इच्छेच्या ताब्यात आहारी जाऊ नये. कर्माचे फल ईश्वरास अर्पण केले म्हणजे त्याच्या प्रसादाने ब्रह्मात्मैक्य ज्ञान प्रकट होते आणि मग दोरीचे यथार्थ ज्ञान प्राप्त झाल्यावर तद्वारा जशी सर्पाची शंका भ्रांती नाहीशी होते, तसा या ब्रह्मात्मैक्य बोधाने अज्ञानासह कर्माचा नाश होतो. जेव्हा कर्माचा अशा रीतीने त्याग करावा तेव्हाच तो खरा त्याग केला असे होते. म्हणून जगामध्ये या सात्विक त्यागाच्या हातवटीने जो कर्म करतो त्यालाच आम्ही कर्मत्यागी असे मानू. नाहीतर याहून व्यतिरिक्त त्याग म्हणजे रोग्याला मूर्छा आली असता ज्याप्रमाणे रोगी विसावा घेतो आहे असे लोकांनी भ्रमाने म्हणण्यासारखे आहे. त्याप्रमाणे जो एक कर्म करताना त्यात दुःख झाले म्हणून कंटाळतो, म्हणून दुसरे कर्म सुरू करून त्यात विसावा घेऊ पाहतो, असेही त्याचे करणे म्हणजे जसे दांड्याचे घाव बुक्क्याच्या मारावर घालविणे तसाच हा प्रकार आहे. परंतु ज्याने कर्मफलाचा त्याग करून कर्माला नैष्कर्म्य स्थितीस नेले आहे तोच या त्रिभुवनात खरा त्यागी होय. अर्जुना, तत्वतः विचार करून पाहिले तर जे कर्मफळाची आशा सोडितच नाही तेच या 3 प्रकारच्या कर्मफलाचा भोग घेण्यास समर्थ पात्र असतात. आपणच कन्येस जन्म दिला असून कन्यादान समयी न मम ती माझी नाही असे म्हणतो व तो पिता जेव्हा कन्यादानाचे उदक सोडतो तेव्हा
तो तिच्या मायापाशातून सुटतो व पाणी ग्रहण करणारा जावई मात्र तिच्या मायापाशात अडकला जातो. जे विषाच्या बागांची शेतीची लागवड करतात ते त्यातील मालाची विक्री करून किंवा व्यापार करून त्यावर नफा मिळवून त्यावर सुखाने प्रपंच करतात, जगतात. पण जे दुसरे त्यांचे सेवन करतात, जे द्रव्य खर्चून घेतात ते मरण पावतात. करता कर्म करो अथवा अकर्ता फल आशा न धरता सहज कर्म करो, त्या दोघांसही केवळ कर्म बांधू शकत नाही. वाटेवरील वृक्षाच्या पिकलेल्या फळाची जी इच्छा करतो त्यासच ते फळ बंधनकारक होते, तसे साधारण कर्माच्या फळाची जी इच्छा करेल त्यास ते बंधनकारक होते. परंतु कर्म करून जो फळाची आशा करीत नाही तो जगाच्या जन्ममृत्यूच्या घडामोडीच्या सपाट्यात सापडत नाही. कारण हे तीन प्रकारचे जग हे अवघे कर्माचे फळ आहे. देव, मनुष्य व स्थावर याला जगदंबर असे नाव आहे. आणि हे तिन्ही प्रकार तर प्रत्यक्ष तीन कर्मफळेच आहेत. तेच कर्मफळ एक अनिष्ट प्रतिकूल आहे, एक ते केवळ इष्ट अनुकूल आहे आणि एक इष्टानिष्ट असे मिश्र आहे. असे तीन प्रकारचे कर्मफल आहे. परंतु जे विषयासक्त बुद्धीचे आहेत, अविधीचा व स्वैराचाराचा अंगीकार करून अंगवळणी पाडून निषिद्ध अशा वाईट कर्मामध्ये प्रवृत्त होतात, तेव्हा त्या योगी कृमी, कीटक अथवा मातीचे ढेकूळ असे हे वाईट देह त्यास पावतात. त्याला अनिष्ट कर्मफल असे नाव आहे. किंवा स्वधर्माला मान देऊन आपल्या अधिकारानुरूप वेदास विचारून त्यांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा सुकृत पुण्यकर्म केले जाते तेव्हा त्यांना इंद्रादिक देवतांचे देह प्राप्त होतात. त्या कर्मफलाला इष्ट कर्मफल असे म्हणतात. आणि जेव्हा गोड, मधुर व आंबट ही एकत्र मिश्रण होत असते तेव्हा तेथे गोड व आंबट या दोन्ही रसाहून निराळ्या रुचीचा, पण त्या दोन्ही स्वाद दृष्ट्या मागे सरणारा वरचढ असा भिन्न रुचीचा तिसराच रस उत्पन्न होतो. किंवा बाहेर सोडण्याचा प्राणवायूच योगाभ्यासाने दाबून धरला असता तोच त्याहून उलट लक्षणाच्या कुंभकास कारणीभूत होतो. त्याप्रमाणे सत्य व असत्य यांचे मिश्रण झाले म्हणजे ते त्या दोहोंनाही जिंकण्यास कारणीभूत असणारे तिसरेच निर्माण होते. म्हणून शुभ व अशुभ कर्मे समभाग मिळून जे कर्मानुष्ठान घडते त्याचे योगाने मनुष्यपणाने युक्त देहाचा लाभ होतो, हेच ते मिश्रफल होय. या जगात असे तीन प्रकारचे कर्मफळ मांडलेले आहेत. जे भोगाच्या आशेत सापडले आहेत त्यास हे कर्मफळ सोडित नाही. जिभेचे रुची घेणे जसजसे वाढत जाते तसतसे पदार्थ जेवताना समाधान वाटत असते, पण शेवटी त्याचा परिणाम म्हणजे अजीर्ण रोगद्वारा अवश्य मरणाची प्राप्ती हा होय. जोपर्यंत अरण्य लागले नाही तोपर्यंत संभावित चोराची मैत्री चांगली, किंवा वेश्येचा जोपर्यंत अंगस्पर्श झाला नाही तोपर्यंतच ती वेश्या चांगली. त्याप्रमाणे देहात आहे तोपर्यंत कर्म करीत असता कर्तेपणाच्या गर्वास प्राप्त होतात, परंतु शेवटी मरणानंतर त्यास केलेल्या कर्माची फळे एकसारखी भोगावयास प्राप्त होतात. जसा समर्थ असून ज्याचे जवळ ऋण काढलेला सावकार आहे, तो वायद्याच्या मुदतीस पैसे मागण्यास आला तर तो जसा पैसे घेतल्याविना परत जात नाही त्यास नाही म्हणत नाही, त्याप्रमाणे प्राणी मात्राला कर्माचे फळाचा भोग भोगणे भाग पडते. त्याविना त्या कर्मफळातून सुटका होत नाही. मग कणसातून बीज कण खाली पडते, तो कण उगवला म्हणजे पुन्हा त्याला कणीस येते व पुन्हा त्या कणसातील दाणे भूमीवर पडतात, पुन्हा त्या दाण्यापासून कणसे उत्पन्न होतात. तसे मागील कर्मफल शरीरद्वारा भोगीत असताना जी रागद्वेषमूलक कर्मे होतात ती आणखी दुसऱ्या कर्मफळास प्रसवत राहतात. वाट चालू लागली असता एक पाय दुसऱ्या पायात जिंकीत पुढे जातो. उताराची हुडी एका तीराहून दुसऱ्या तीरात जाऊन लागून थांबते व ते तीर म्हणजे तिला अलीकडल्याच काठ होय, कारण त्यात प्रत्येक तीरास तिला पलीकडेपणा आहेच म्हणून पुन्हा दुसऱ्या तीरास वाहून न्यावायचे असते. तसा भोग्यरूप कर्मफलाच्या उपभोगाच्या प्रयासातून कधीही सुटका होत नाही. साध्य कर्मफल आणि त्याचे साधन कर्म अशा क्रमाने कर्मफलाचा भोग एकसारखा वाढत असतो व कर्मफलेच्छेचा जो त्याग न करणारे आहेत ते याप्रमाणे संसार चक्रात गोवले जातात. हे रवी, जाईच्या फुलाचे ज्याप्रमाणे उमलणे प्रफुल्लित होणे म्हणजे तत्क्षणी त्या फुलाचे सुकणे होय, त्याप्रमाणे कर्माचरण करण्याच्या निमित्ताने ज्याने कर्तृत्वमत फल आस्वाद टाकल्यामुळे ते कर्म जणू केले नाही असे केले. बीजाकरिता ठेवलेले धान्य जेव्हा दररोजच्या पोटगीस खर्च केले जाते तेव्हा मग पुढे वाढणारा शेतकीचा पेरण्याचा व्यवहार जसा बंद पडतो, तसे कर्मफलाच्या त्यागाने ज्याने कर्माचे काम, कर्मापासून प्राप्त होणारे जन्म मृत्यू इत्यादी फले सारले संपविले आहे.
अंतःकरण शुद्धीच्या साह्याने व त्यातही गुरुकृपारूपी अमृताच्या तुषाराने सिद्ध झालेल्या अभिव्यक्त झालेल्या आत्मबोधद्वारा त्यांचे द्वैतरूपी दैन्य पार नाहीसे होते. जगत प्रतीतीच्या निमित्ताने जे 3 प्रकारच्या कर्माचे फल स्फुरते सर्व जग उत्पन्न होते ते जेव्हा आपोआप नाहीसे होते तेव्हा भोगता व भोग्य वस्तू हाही व्यवहार आपोआपच लयास जातो. हे वीरेशा, ज्यांच्या हातून अशा प्रकारचा ज्ञानप्रधान संन्यास कर्म त्याग होतो तेच कर्मफल भोगाच्या होणाऱ्या जन्ममरणात्मक त्रासापासून मुक्त झाले आणि त्या कर्मफल संन्यासानेच खरोखर जेव्हा आत्मरूपी दृष्टी पोहोचते तेव्हा मी कर्म करता व कर्म हे एक निराळे आहे असे दिसते काय? चित्र काढलेली भिंत पडून गेल्यावर भिंतीवरील चित्राची केवळ मातीच होत असते. असरायाने नाश होतो अथवा उजाडल्यावर रात्रीचा अंधार शिल्लक राहतो काय? जर शरीराकृतीच उभी नसते तेव्हा सावली कसली शोभेल? आरशाविना आपली सुख कुठे प्रतिबिंबित होईल? झोपेचा ठाव ठिकाणा नाहीसा झाल्यावर स्वप्न प्रतिती प्रसंग कुठून असणार आणि मग ते स्वप्न खरे अथवा खोटे आहे असे कोण म्हणेल? त्याप्रमाणे या ज्ञानरूप संन्यासामुळे जर मूळच्या अविद्येला जगणे थारा मिळणे शक्य होत नाही तर मग त्या अविद्येचे कार्य जे कर्म ते कोणी करावे व टाकावे किंवा कर्मफळाचा कोणी उपभोग घ्यावा व द्यावा? म्हणून ज्ञानप्रधान संन्यास केल्यावर कर्माची गोष्ट कुठून बोलता येणार तर शक्य नाही. परंतु अज्ञान आपल्या देहात जेव्हा वास करीत असते तेव्हा जेव्हा कर्तेपणाच्या बळाने आत्मा चांगली व वाईट कर्मे करण्यास प्रवृत्त होतो व जेव्हा दृष्टी वृत्ती ही भेदाच्या ऐश्वर्याने युक्त झालेली असते जसा पूर्व व पश्चिम यांचा संबंध नसतो तेव्हा हे अर्जुना, आत्मा व कर्म यांचा अत्यंत वेगळेपणा असल्यामुळे मुळीच संबंध नसतो. आकाश व ढग, सूर्य आणि मृगजळ, पृथ्वी आणि वायू यांच्यात संबंध जरी दिसला तरी ते एकमेकाहून अत्यंत भिन्न असतात. नदीचे पाणी अंगावर पांघरून घेऊन खडक नदीतच असतो परंतु नदी व खडक त्या दोहोत जसे कोटपट अंतर असते किंवा पाण्यावर असलेले शेवाळ पाण्याच्या अगदी जवळ असते पण ते पाण्यापासून केव्हाही वेगळेच असते. काजळाचा दिव्याशी संबंध असला तरीही त्यामुळे काजळीला दीप म्हणता येईल काय? जरी चंद्राला कलंक लागला आहे तरी त्यांचे चंद्राशी एकरूपत्व नाही. तसेच दृष्टी व डोळे, गोलके यामध्ये जितका भेद विलक्षण अंतर आहे अथवा वाट व वाटेने चालणारा वाटसरू, नदीचा ओघ व ओघात वाहणारे पाणी, आरसा व आरशात पाहणारा मनुष्य यांच्यात जितका विलक्षण भेद आहे तितक्याच मानाने आत्म्याहून कर्म वस्तुतः भिन्न आहे. परंतु अर्जुना, अज्ञानामुळे जे कर्म आत्म्याच्या ठिकाणी आहे असे भासते ते तत्वतः असे अत्यंत विलक्षण आहे. जशी सरोवरातील कमलिनी आपल्या विकसित होण्याने रवीचा उदय झाला असल्याचे सुचवित असते व आपल्यातील मकरंदाचा भ्रमराकडून उपभोग घेऊ येते तशी आत्म्याच्या ठिकाणी मिथ्या दिसणारी क्रियाकर्मे वस्तुतः अन्य कारणाकडूनच उत्पन्न होतात असे मी वारंवार सांगत आहे. ती कारणे 5 आहेत. त्याची स्वरूपे लक्षणे तुला सांगतो. ऐक.